आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज सादर करायचा आज शेवटचा दिवस आहे आणि या दिवशी महायुतीच्या माध्यमातून 5 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समितीच्या साठी आज आमचे उमेदवारी अर्ज सादर करतायत। उमेदवार आणि त्यांच्यासोबत महायुतीचे सर्व आमचे सहकारी कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत आणि आम्ही उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी उमेदवारी अर्ज सादर करतो आहोत। आमचे सगळे कार्यकर्ते आजपासून या निवडणूक प्रक्रियेच्या सगळ्याच कामामध्ये अत्यंत उत्साहाने सहभागी होणार आहेत आणि आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदच्या या तालुक्यातल्या 5च्या 5ही जागा आणि पंचायत समितीच्या 10च्या 10ही जागा आम्ही निश्चितपणे महायुती म्हणून विजयी होऊ आणि यासाठी आमचे सगळेच वरिष्ठ नेते मंडळी आणि त्याचबरोबर आमचे सर्व सहकारी कार्यकर्ते या तालुक्यातील मतदार हे निश्चितपणे यासाठी आमच्यावर विश्वास टाकतील त्याची आम्हाला खात्री आहे। या महायुतीमध्ये 5 जागांपैकी 2 जागा या शिवसेना पक्षाकडे राहतील, 3 जागा या भारतीय जनता पक्षाकडे राहतील आणि त्यासाठी पंचायत समितीच्या 10 जागांपैकी 5 जागा या भारतीय जनता पार्टी आणि 5 जागा या शिवसेना पक्षासाठी आपण दिलेल्या आहेत। आता राष्ट्रवादी पक्षाचा 1 जागेच्या संदर्भातली चर्चा अजूनही चालू आहे। येत्या कालावधीमध्ये त्या संदर्भात सुद्धा आम्ही निर्णय घेऊ। तो आज उमेदवारी अर्ज आम्ही सर्वजण दाखल करतो। तुम्ही स्वतः आडेले जिल्हा परिषद मधून अर्ज दाखल करतायत, साधारण किती वाजता आपला अर्ज दाखल होईल? काल सुद्धा आपण अर्ज दाखल केलेला आहे, काय सांगा? आज आम्ही महायुतीच्या माध्यमातून सगळेच आमचे उमेदवार आता पुढच्या अर्ध्या तासामध्ये सगळे उमेदवारी अर्ज आम्ही दाखल करणार आहोत। आमचे उमेदवारी अर्ज सगळ्यांचे भरून पण झालेले आहेत आणि आता फक्त सादर करण्याची प्रक्रिया आता आम्ही पूर्ण करणार आहोत। पक्षांची आपापल्या पद्धतीने ताकद आहे, कार्यकर्त्यांची संख्या आहे, कार्यकर्त्यांची ताकद आहे। या सगळ्यामध्ये जेव्हा वरिष्ठांनी निर्णय घेतला, आदरणीय राणेसाहेबांच्या नेतृत्वात या जिल्ह्यातल्या तिन्ही पक्षांच्या सगळ्याच प्रमुख पदाधिकाऱ्यांनी बसून जेव्हा निर्णय घेतला, तो निर्णय झाल्यानंतर तो निर्णय मान्य करण्याची प्रक्रिया आमच्या सगळ्याच पक्षांमध्ये आहे। आता जे काही उमेदवार म्हणून काही लोक आपापले उमेदवारी अर्ज सादर करतील त्या सगळ्याच आमच्या सहकाऱ्यांबरोबर आम्ही चर्चा करू। निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की या सगळ्यांमध्ये मार्ग आम्ही निश्चितपणे काढू, कारण आम्हाला आमचा कार्यकर्ता, आम्हाला आमचे सहकारी या सगळ्यांना सोबत घेऊन जाण्यासंदर्भातली जी काही मार्गदर्शक तत्व आहेत ती आम्हाला वरिष्ठांनी सांगितलेली आहेत आणि त्यानुसार आम्ही सगळ्या गोष्टी समजून घेऊन त्याच्यातनं मार्ग काढू।